नाही बघतोय इथून एवढं येतं एवढा कटी वरचं घालणार एवढं इथं वर घेऊन नाही चांगलं दिसणार तुला. एवढा कट बरोबर आहे की एवढा असं तुझी उंची पण जास्त आहे ना, उंची पण जास्त आहे तुझी. काय करू मशरूम तर तिच्या चेहऱ्यालाच नाही चांगलं दिसत. वाढू दे अशा आराम सुटल्यामुळे सगळीच केस कापायची.